नमस्कार, मी संगीता स्वागत करते अगदी मनापासून तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर फ्रेंड्स, आजचा वार आहे मंगळवार आणि सकाळचं घड्याळात वाजलेले आहे 7:30। तर पहिले तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला सुख शांती आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना। तर आजची रेसिपी आहे सुकटची चटणी। तर ही चटणी आपल्या घरामध्ये जी वस्तू अवेलेबल आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बनवायची आहे आणि जास्त सामग्री लागत नाहीये, झटकी पेट ही रेसिपी बनते। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी ही बारीक सुकट घेतलेली आहे। तर तुमच्याकडे बारीक सुकट नसेल तर तुम्ही मोठी साईजची जी सुकट भेटते ती घेतली तरीही चालेल, याला जावळा पण बोलतात। तर मी इथे एवढी अशी सुकट घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवलेली आहे। जर तुमची उन्हामध्ये वाळवलेली सुकट नसेल धुतलेली तर तुम्ही बनवायच्या टायमाला धुवून घ्या। तर इथे आपण आता सामग्री बघूया। तर इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या मी इथं टेचून घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 मिरच्या मी इथे उभ्या कट करून घेतलेल्या आहेत। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं घेतलेली आहेत, 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतले आहेत बारीक असे, 2 कांदे मीडियम साईजचे बारीक चॉप करून असे घेतलेले आहेत। तर आता इथे बटाटा घेतलेला आहे 2 मोठ्या साईजचे आणि याचे साली काढून आपण बारीक कट करून घेतलेलं आहे। आता इथे कढई तापत ठेवलेली आहे, कढई आपली तापलेली आहे तर त्यामध्ये आपण ही सुकट भाजायला टाकून घेतलेली आहे। तर इथे स्लो गॅसवरती आपल्याला ही सुकट भाजायची आहे। सुकट भाजताना मी इथे तेल वापरलेलं नाही आहे, तशीच सुकी आपल्याला इथे सुकट भाजून घ्यायची। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं तेल वापरलं तरीही चालेल, पण मी इथे अशी सुकीच भाजून घेतलेली आहे। आता ही स्लो गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनटं अशी हलवत हलवत भाजून घ्यायची आहे। तर इथे बघू शकता आपली सुकट आपण 2 मिनटं भाजून घेतलेली आहे, व्यवस्थित असा आपल्या सुकटीला कलर आलेला आहे। तर आता ही सुकट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची। तर आता ही आपण काढून घेऊया। तर एका भांड्यामध्ये सुकट आपण काढून घेतली तर परत सेम कढई आपण तापत ठेवलेली आहे गॅसवरती आणि 4 मोठे चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे। तुम्ही तेल तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, तर मी इथे 4 चमचे टाकलेले आहे। तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर यामध्ये आपण लसूण ठेचून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं आहे याच्यामध्ये। तर मी इथे फक्त लसूण वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण अद्रकची पेस्ट वापरली तरीही चालेल किंवा लसूण किसून घेतला तरीही चालेल। आता इथे बघू शकता आपण लसूण हा लाल तळसून घेतला आहे चांगला व्यवस्थित, त्याच्यामध्ये ज्या कट केलेल्या मिरच्या होत्या हिरव्या त्याही टाकून घेतल्या। आता हे दोन्ही व्यवस्थित आपल्याला तळसून घ्यायचे। आता यानंतर आपले हे दोन्ही मिरची आणि लसूण तळसून झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता। तुमच्याकडे जर ताजा कढीपत्ता असेल तर तुम्ही ताजा कढीपत्ता वापरात, छान असं टेस्ट येते। मग माझ्याकडे इथे सुकलेला होता तरीही पण चालेल, काही हरकत नाही आहे। तर इथे तळसून झाले सर्व, तर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया। आता इथे गॅस मी स्लो केलेला आहे कारण की आपल्याला कांदा स्लो गॅसवर व्यवस्थित लाल कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता हे 2 मिनटं आपण हा स्लो गॅसवर व्यवस्थित परतून घेऊया। आता कांदा तसा परतत नाही आहे, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया म्हणजे लवकर कांदा आपल्या व्यवस्थित परततो। मग तुम्ही थोडंसं मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे। आता हे मिक्स करूया आणि स्लो गॅसवरती परत 2 मिनटं आपल्याला हे कांदा व्यवस्थित तळसून घ्यायचा आहे। तर इथे बघा आपण कांदा व्यवस्थित असा तळसून घेतलेला आहे आणि कलरही छान असा आलेला आहे कांद्याला आपल्या। आता याच्यामध्ये आपण जे मीडियम साईजचे 2 टमाटर कट करून ठेवले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया। आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं। आता कांदा आणि टमाटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण। तर हे 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं स्लो गॅसवरती आणि याच्यावरती आपण झाकण देऊन ठेवूया म्हणजे कांदा आणि टमाटर व्यवस्थित सॉफ्ट होतो। तर 2 मिनटं इथे आपण झाकण देऊन ठेवलं होतं। आता इथे बघा आपण 2 मिनटं झालेली आहेत आणि
कांदा आणि टमाटर एकदम व्यवस्थित सॉफ्ट असं झालेलं आहे, तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे बटाटा। तर इथे गॅस तर मात्र स्लोच ठेवायचा ना, बटाटा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। आता बटाटाही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, तर मसाल्याचं प्रमाण इथे कमी करायचं, म्हणजे जे लाल तिखट आपण टाकणार आहे ते थोडंसं कमी करायचं आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट लागेल तशा पद्धतीने तुम्ही टाकायचं। तर मी इथे आता हे जे सुके मसाले आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। आता इथे व्यवस्थित आपला जे आपण बटाटा कांदा टाकला होता ते परतून झालेलं आहे। तर एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा इथे धना पावडर टाकलेली आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता ही याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा लगेच वापर करायचा नाही आहे, स्लो गॅसवरती हे व्यवस्थित नीट परतून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला हे वाफेवर शिजून घ्यायचं आहे। आता हे मिक्स करून घेतले। आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे सुकट, जी भाजून ठेवलेली होती ती, तर इथे मी सुकट टाकून घेतलेली आहे। आता हे मिक्स करून घेऊया। तर सुकट आणि कांदा बटाटा हे सर्व व्यवस्थित मसाला जी टाकलेले आहेत ते सुकटीला चांगले लावून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं। आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्या सुकटीमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही आहे। आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, आपण पहिलंही मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा, परत आपण अर्धा चमचा टाकलेला आहे। मी तिथं बेतानीच घालायची आहे कारण की सुकट थोडी तरी खारट असते। आता याच्यावरती आपल्याला पाण्याचा एक शिपका द्यायचा आहे, जास्त प्रमाणात आपल्याला पाणी टाकायचंच नाही आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे जेवढा बटाटा शिजन तेवढा। तर हे पाणी टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेऊया। आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे चिंच, तर मी एक अर्धा तुकडा चिंचेचं घेतलेलं आहे। तुमच्याकडे जर चिंच नसेल तुम्ही कोकम वापरला तरीही चालेल। मिक्स करून घेऊया। आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं स्लो गॅसवरती ही सुकट वाफून घ्यायची आहे चांगली। आता इथे 5 मिनटं झालेले आहेत आपले। आता आपण बटाटा चेक करून बघूया शिजलाय की नाही आहे। तर इथे कमीत कमी पाणी वापरायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे। इथे बघू शकता आपला बटाटा व्यवस्थित असा शिजलेला आहे। आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर आपण याच्यात टाकून घेऊया। तर इथे कोथिंबीर टाकलेली आहे, परत एकदा मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं असंच स्लो गॅसवरती परतून घेऊया। तर इथे बघा आपली सुकट तयार झालेली आहे, मस्त अशी चमचमीत सुकट झालेली आहे। तर आताही आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया। तर इथे बघा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि एकदम मस्त अशी सुकट आपली तयार झालेली आहे, चटपटीत आणि झणझणीत अशी। तर फ्रेंड्स, इथं आपली सुकट तर तयार झालेली आहे। तुम्ही ही सुकट चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता आणि नक्की ट्राय करून बघा कशी झाली। तर इथे आपली सुकटची चटणी बनून रेडी झालेली आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे। आणि ट्राय करून बघितल्यानंतर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका कशी झाली ती। आणि चला भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, बाय बाय।